छान काप छान क्रिस्पी होत आहे, कलर पण चेंज झालेला आहे, छान ते तुपाने फ्राय होत आहे। आता या स्टेजला थोडे वाढायला लागले। आता आपण याच्यात घालणार आहोत साखर। आपल्याला इथे लागणार साखर, तुम्ही गूळ पण घालू शकता। तर मी 4 रताळे घेतले, त्याच्यामुळे 1 आणि 2 टेबलस्पून साखर आणि 2 टेबलस्पून गूळ। मी अर्धी साखर अर्धा गूळ घालते। एका रताळ्याला 1 स्पून साखर ठीक होऊन जाते। तुम्हाला जर गोड जास्त हवा असेल तर तुम्ही घालू शकता, पण रताळे ऑलरेडी हे गोडच असतात थोडे चवीला, त्याच्यामुळे हवं तर तुम्ही पूर्ण गूळ पण घालू शकता किंवा पूर्ण साखर पण। मी इथे अर्धा गूळ अर्धा साखर घालते, त्याच्यामुळे हे छान कॅरमल होतं याला आणि खूप सुंदर चव लागते। गुळाने छान चव लागते। चला पुन्हा याला आता साखर आणि गूळ टाकून 1-2 मिनिटं वाफ येऊ देऊया, म्हणजे ते साखर गूळ मेल्ट होईल आणि छान। हे बघा आता आपले साखर आणि गूळ कॅरमल झाला आणि ते रताळ्याला कापला, त्याला छान कोटिंग आलं। असं हे ड्राय होतपर्यंत तुम्हाला हवं तर असं पण हे करू शकता, कुणाला थोडं ओलसर हवं असतं, नाहीतर हे चांगलं ड्राय होतपर्यंत छान याला असं कोटिंग येतं। साखर आणि गूळ कॅरमलाइज होऊन कोटिंग येतं आणि मग ते खूप सुंदर
लागतात, क्रिस्पी पण वाटतात आणि चवीला पण एकदम छान वाटतात। अजून याला थोडं होऊ द्यायचं। गूळ वितळायला लागला आणि छान कोटिंग बनायला लागला। आपलं बऱ्यापैकी सगळं साखरेचा पाक कोटिंग झालाय त्याला, बघू शकता। आणि हे पण शिजलं गेलं, हे बघा सॉफ्ट झाले छान, आतून सॉफ्ट आणि वरून क्रिस्पी। आता या स्टेजला वेलची पूड घालता आणि गॅस बंद करता। छान कलर पण चेंज झाला आणि चवीला एकदम सुंदर लागतं। सगळं साखर गूळ कॅरामेलाइज झालं। आपले रताळ्याचे काप तयार। आता आपण सर्विंग बाउल मध्ये काढून घेऊ। हे बघा आपला रताळ्याचा शिरा रेडी आहे। आपण आता याच्यावरती पिस्ताचे काप टाकू। सर्व करू शकतो आणि तुम्ही याच्यावरती तूप पण घेऊ शकता, नको असेल तर तसं पण खाऊ शकता। खूप छान टेस्टी रताळ्याचे काप तयार आहेत। तरी तुम्ही ही रेसिपी जरूर करून बघा आणि माझी ही रेसिपी आवडली असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करून कळवा मला आणि जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद।